नमस्कार, विनय आउटफिट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. शिवलेल्या ब्लाऊजचे कप्स चेंज करायचे आहेत. कस्टमरची मागणी होती की कप्स मोठे हवेत त्यांना, पण साईडने पण सुद्धा ती शिलाई काढून मोठ्या मापाचा ब्लाऊज करणार होती, म्हणून कप्स चेंज करून हवे होते. इथे बघा, इथे शिलाई काढून आतली एक शिलाई काढून ब्लाऊज मोठा करणार होती, म्हणून मोठ्या मापाचे कप्स बसवायचे होते. आता हे कसे चेंज करायचे? अतिशय सोपी आणि सुंदर पद्धत आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. इथे पहा, आपण कमरपट्टी जोडलेली आहे. हेमिंग केलेली शिलाई असते ती आपण काढून घ्यायची. पूर्ण स्टिच ओपनरने आपण ती शिलाई काढून घ्यायची. पूर्ण शिलाई काढून घ्यायची पुढच्या भागाची. काढून घेतली आपण. इथे पण आता मार्किंग करून घ्यायचं आणि आतून कट देऊन घ्यायचा. कमरपट्टी आपण जोडलेली असते त्याच्या आतमध्ये व्यवस्थित लक्षपूर्वक कट करायचा, कारण मागून ब्लाऊज कट होता कामा नये, म्हणून फक्त अस्तरच अलगद कट करून घ्यायचे. जेवढी आपल्याला कमरेची रुंदी हवी तेवढं आपण कट करून घ्यायचे. तर ही कप्स जोडताना अस्तरला आपण कप्स जोडलेला असतो, ती शिलाई आपण स्टिच ओपनरने आपण काढून घ्यायची आहे. स्टिच ओपनरने आपण शिलाई काढून घेतली आहे. आणि ते कप्स इथे बघा, इथून कप्स आपण काढून घ्यायचे. कोणत्याही ब्लाऊजचे तुम्हाला कप्स चेंज करायचे, ही अतिशय सोपी आणि सुंदर पद्धत आहे. शिवलेल्या ब्लाऊजचे कप्स चेंज केलेत म्हणून. पण ह्या साईडने आपण मार्किंग करून कट करून घेतलं. हे अगोदरचे कप्स आणि हे मोठ्या मापाचे कप्स. कमरेकडून वरती 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला. आणि प्रिन्सेस कटचं माप आहे तिथेच मार्किंग करून घ्यायचे. आतली बाहेरची बाजू बघायची कोणती आहे ती. इथून आतमध्ये घ्यायचं. कमरेकडे आपण आपल्याला हवं तेवढं एक्स्ट्रा आडवं कट करून घेऊ शकतो. बघा, इथे 3 बोटांचं अंतर आलं पाहिजे दोन्ही कप्सच्या मध्ये. हे बघा, इथे आपण स्टिच करून घेणार आहोत. ते 2 इंचाच्या मार्किंग पण कप्स बसवून घेतलंय सेट करून. इथे आपण हवं तर पिना सुद्धा लावून घेऊ शकतो. टाचण्या जोडून घेतल्या आहेत जेणेकरून कप्स हलणार नाही. अतिशय सावकाश व्यवस्थित शिलाई करायची आहे. अजिबात घाई करायची नाही. थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे आणि कोणालाही वाटणार नाही की ह्या ब्लाऊजचे कप्स चेंज केलेले आहेत. टाचण्या करून घ्यायच्या. बघा, व्यवस्थित कप जोडून झालेला आहे. व्यवस्थित कप जोडून झालंय. आता आपण दुसऱ्या बाजूने करून घेणार आहोत. इथे कमरेकडे आपण एक्स्ट्रा पण कट करू शकतो आडवं. कप्स आतमध्ये जायला पाहिजे आणि अस्तरला पडून कप्सला शिलाई करायची असते. आणि एक्स्ट्रा पण आपण कट करू शकतो आडवं. ते सुद्धा बघा, 3 इंचाचं मार्जिन आहे मध्ये गॅप. पिना लावून घ्यायच्या आपण, जेणेकरून अस्तर आणि कप्स स्टिच करताना हलणार नाही.
एक्स्ट्रा कट करून घेतले आपण इथे. सिंगलच शिलाई देऊन घ्यायची अर्ध्यापर्यंत. व्यवस्थित झालं आहे आपलं बसून. कमरेकडून 2 इंचावर, कमरेकडून 2 इंचावर मार्किंग केलं तिथपर्यंत आपला कप्स बसून घेतला. आता इथे आपण पुन्हा होतीशी हेमिंग करून घेणार आहोत. हेमिंग नेहमी डबल दोऱ्याचीच करायची, सिंगल दोऱ्याची हेमिंग कधीही करू नये. अतिशय सोपी आणि सुंदर पद्धत आहे. कधी असा प्रश्न पडला की कस्टमर आला की कप्स चेंज करायचे आहेत, तर तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. ही पद्धत तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली तर नक्की लाईक करा. काही कमेंट असेल तरी सुद्धा करा. अतिशय सावकाश हेमिंग करायची आहे. कॉर्नर आले की तिथे आपण डबल स्टिच करून घ्यायची हेमिंग करताना. बघा, तुम्हाला अजिबात वाटणार नाही याला पुन्हा कप्स बसवलेले आहेत, कप्स एक्सचेंज केलेले आहेत. व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. तुम्हाला ही माझी पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. संपूर्ण व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पहा, पूर्वी जसा ब्लाऊज आपला होता तसंच आपल्याला दिसत आहे. काही आपण चेंज केलेलं नाहीये, तरी सुद्धा कप्स मोठ्या मापाचे बसवलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. थँक्यू.